नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दगडी पोह्याचा चिवडा बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही व्हिडिओ बघितली की एक लाईक करा आणि ही व्हिडिओ कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा। तर त्यासाठी बघा ही 250 ग्रॅम दगडी पोहे घेतलेले आहेत आणि हे अशा पद्धतीचे असतात बघा, जाड असतात असे पोहे। हे सगळीकडे मिळतात, जी किराणाचं दुकान आहे ना तिकडे सगळीकडे हे पोहे भेटतात। त्याचा चिवडा एकदम छान असा लागतो। तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये थोडे थोडे टाकायचे। तेल बघा आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि कडक गरम झालं तेल की गॅस मीडियम करायचा, ह्याला जास्त कडक लागतं आणि थोडे थोडे टाकून ह्याला लय वेळ लागत नाही काय ही व्हायला, लगेच होतात हे पोहे, तळले जातात। बघा आपण तेल चांगलं उकळलं पाहिजे असं करायचं आणि गॅस बारीक करायचा। बघा किती पटापट पटापट फुलायला लागलेले आहेत। जाड असतात बघा हे थोडेसे, जसे उकडा तांदूळ कसा असतो अशा पद्धतीमध्ये थोडेसे असतात बघा। बघा हे अशा पद्धतीने फुगतात आणि जास्त वेळ लागत नाही। गरम तेल झालं की नाही की लगेच काढून घ्यायचं आणि असं नितळून काढायचे। बघा किती मस्त असे फुगलेले आहेत, असे टमटमीत फुगतात बघा। पण तेल कडक गरम पाहिजे। कडक गरम झालं की गॅस बारीक करा। तुम्हाला मी पोहे दाखवते, जरा पोहे काढते आणि करपतात लगेच पोहे, त्यामुळे लगेच काढायचे पोहे। बघा कसे मस्त झालेले आहे, ह्याला तेल पण राहत नाही। एकदम आपले कसे भाजके पोहे, कसे आपण भाजक्या पोह्याचा चिवडा करतो अशा टाईपमध्ये फुलतात ते। तर मी अशा पद्धतीने सगळे करून घेते बघा, अशा टाईपमध्ये फुगतात ते आणि तेल राहत नाही बघा। आता माझ्या हाताला मी घेते, बिलकुल तेल राहत नाही। बघा मी असं चोळून दाखवते बघा, एकदम कोरडे असे राहतात आणि आपले भाजके पोहे कसे असतात असे फुगतात बघा। ते फक्त तेल कडक गरम पाहिजे आणि थोडे थोडे टाकायचे, जास्त ते 1/2 किलो आहेत बघा, म्हणजे 250 ग्रॅम आहे ते। 250 ग्रॅममध्ये बघा एवढं झालेलं आहे, तर एवढे टाकायचे। जसे टाकताना ते थोडे थोडे टाकायचे आणि कडक गरम करायचं। आणि जरी फास्ट गॅसवर टाकलं ना तर पटपट काढता आलं पाहिजे तुम्हाला, असं करा। कारण जर तुम्ही वेळ केला ना तर हे लगेच जळून जातात, पण फुगतात इतके मस्त, चिवडा एक नंबर लागतो। ह्याच तेलामध्ये बघा आपण शेंगदाणे तळून काढूया। तर आता मी हे झारा घेतलेला आहे, झाऱ्यामध्ये बघा शेंगदाणे टाकलेले आहेत। जरी असे टाकून जरी केले तरी होतात, पण फास्ट गॅसवर करायचं। 1 वाटी शेंगदाणे घेतलेले, मी जरा शेंगदाणे थोडे जास्त घालणार आहे, तुम्ही कमी जास्त जरी केले तरी चालतील। आणि बघा आता कसं तडतड असा आवाज येतो, असे शेंगदाणे फुटले पाहिजेत, फक्त जास्त असे लाल करायचे नाही आहेत आपल्याला। कारण जर जास्त लाल केले ना तर चवीला चांगलं लागत नाही आहे। तर असे बघा शेंगदाणे फुटले की काढून घ्यायचे, 1 मिनिटभर भाजायचे चांगले गरम तेलामध्ये आणि फास्ट गॅसवर भाजायचे आहेत आपल्याला। तर बघा आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत असे खरपूस असे। तर आता आपण काढून घेऊया। बघा कलर कसा झालेला आहे, एक शेंगदाणे पूर्णपणे फुटलेले आहेत। तर आता आपण हे काढून घेऊया। बघा शेंगदाण्याचा कलर असा झाला पाहिजे, असे भाजून घ्यायचे, जास्त प्रमाणात लाल करायचे नाहीत, बरोबर लागत नाहीत। आणि आपला हा चिवडा अजून पण गरम आहे बघा, हे पोहे ना तळलेले गरमच असतात, त्याच्यावर आता हे शेंगदाणे टाकून घेऊया। आता आपण खोबरं पण करून घ्यायचे, तर तशाच प्रकारे ना खोबरं पण आपलं हे सुक्कं खोबरं आहे, 1 वाटी घेतलेलं आहे। तर तुम्ही तुमच्या चिवड्याप्रमाणे घ्या, कारण हे 250 ग्रॅम आहे, मी जास्त थोडंसं टाकलेलं आहे। तर तुम्ही कमी जरी टाकलं चालेल, बारीक छोटे तुकडे केले तर चालतील, तुमच्याप्रमाणे कमी जास्त असे काप करून टाका त्याच्यामध्ये। तर हे पण मी आता फास्ट गॅसवरच करत आहे। साधारण गोल्डन कलर आला की काढून घ्यायचं, एकसारखा असं हलवत राहायचं बघा। बघा अशा पद्धतीने कलर झाला की नाही की काढून घ्यायचं, म्हणजे खोबरं आपला किती जरी दिवस जरी चिवडा राहिला ना तरी आपलं चिवड्यामधलं खोबरं खराब होत नाही। पण छोटे तुमच्याप्रमाणे करा काप, पातळ मोठे जाड जसे आवडेल तसे छोटे करून घ्यायचे। तर बघा कसा कलर छान असा आलेला आहे। आता हे पण काढून घेऊया, असं नितळून घ्यायचं चांगलं। पण ह्या चिवड्याला बघा तेल जास्त लागत नाही आणि तेल राहत पण नाही जास्त। आता ह्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया। तर ही भाजकी चण्याची डाळ आहे, ह्याला डाळ पण म्हणतात। तर ह्याचा आपली साधारण कलर चेंज झाला की नाही, साधारण गोल्डन कलर झाला की नाही, पण ही डाळ का नाही बारीक गॅसवर करायची, कारण तेल गरम असतं आणि ही डाळ लगेच भाजली जाते। आणि जर तुम्ही फास्ट गॅसवर केली ना तर ती एकदम जास्त प्रमाणात लाल होईल आणि करपल, त्यामुळे ही डाळीची गोष्ट बारीक जरा गॅसवर करायची। बाकी शेंगदाणे खोबरं तुम्ही फास्ट गॅसवर भाजलं तरी पण चालू शकते। तरी साधारण कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया। डाळ बघा आपली चांगली भाजलेली आहे बघा, कलर कसा आलेला आहे,
एकदम पण लाल करायची नाही बघा. ही फुटाण्याची डाळ आहे आणि ही पण ह्याच्यावर जी पण आपण आता तळल ते सगळं ह्याच्यावर काढून ठेवायचं आहे. आणि 1 वाटी डाळ आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, मी जरा जास्त टाकलेली आहे त्याच्यामध्ये. डाळ बघा सगळी काढून घेतलेली आणि कलर बघा किती छान असा आलेला आहे. तर आता आपण त्याच कढईमध्ये फोडणी टाकायची आहे. 1 चमचा तेल टाकलेलं आहे छोटा आणि आपण आता ह्याच्यात फोडणी टाकायची आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तेल गरम आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरं, कढीपत्ता, ज्या तेलात आपण पोहे तळले होते ना तेच तेल हे टाकलेलं आहे आणि चांगले परतून घ्यायचं. कारण जे हे आहेत ना आपले कढीपत्ता आहे ना कुरकुरीत झाला पाहिजे चांगला. मग ते जिरं वगैरे त्यात चांगलं बघा तडतडलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी मिरच्या म्हणजे 7 ते 8 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कारण वरचं पण आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या, त्यामुळे मिरची कमी टाकली तरी चालेल. आणि उभ्या कापल्या ना पातळ तरी चालतेल्या बघा. आता हे मी तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण एकदम कडक भाजून घ्यायचे बघा हे. आणि गॅस बारीक केलेला आहे म्हणजे मिडियम गॅस केलेला आहे. कारण मिरची जर कच्ची राहिली ना बघा, हे कच्ची जर राहिली ना तर आपला चिवडा ना सॉफ्ट होईल. त्यामुळे कुरकुरीत अशी आपल्याला मिरची उचलून सुद्धा खाऊ शकतो त्याबरोबर. अशा प्रकारे आपण भाजायचं. तर बघा मिरची आपली चांगली भाजलेली आहे बघा, कलर चेंज झाला आहे. आणि चांगली भाजली की नाही मिरची तर बघा अशी व्हाईट दिसते बघा. चांगली मिरची भाजली गेलेली आहेत आपण. आणि आपला कढीपत्त्याचा पण कलर चेंज झाला आहे आणि कुरकुरीत कढीपत्ता झालेला आहे. तर ह्यात आपण बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं. तर हळद आहे बघा, छोटा बारका चमचा. एक हळद आपली घरची आहे हळद, त्यामुळे मी थोडीशी टाकलेली आहे. आणि तिखट मिरची पावडर आहे. ह्यातमध्ये गरम मसाला वगैरे सगळं आहे. आपला कोल्हापुरी मसाला जो म्हणतो ना आपण तो टाकलेला आहे. आणि थोडीशी साखर. आता गॅस बंद करायचा आणि मिक्स करून घ्यायचं बघा. हे आता हे सगळं मिक्स चांगलं झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं चिवड्यावर ओतून घेऊया. मसाला टाकून घेतला आहे बघा चिवड्यावर. आता हे ठसकलेलं आहे बघा. मला थोडासा बोलायला सुद्धा प्रॉब्लेम होते. तर ह्याच्यामध्ये बघा हा चिवडा मसाला आहे, राम बंधू चिवडा मसाला आहे. जर तुम्ही हा टाकला चालेल, नाही टाकला तरी पण चालेल बरं का. याची मिरची पावडर जी टाकली ना आपण फक्त चवीसाठी टाकायचा. चिवडा मसाला 1 चमचा घेतलेला आहे. जो आपण जेवतो ना तो चमच्याने 1 चमचा घेतलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. ही 250 ग्रॅम पोहे आहेत बरं का, म्हणजे पावशेर पोहे आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक जीव सगळं झाला पाहिजे. आणि फोडणीमध्ये मसाल्यामध्ये ते गरम मसाला पावडर ही टाकायचं नाही. आपला जे आपण चिवडा मसाला जी टाकलेला आहे ना तो फोडणीमध्ये नाही टाकायचा वरनं, कारण हे सगळं गरम आहे बघा. अजून जे आपण शेंगदाणे सगळं भाजून जे टाकलेले नाही फोडणी गरम आहे. आणि जरी ही कढईमध्ये जरी तुम्ही परतलं ना तरी पण चालू शकते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण बघा. आता एक मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. चिवडा अजून आपला गरम आहे. तर बघा एकदम छान असा होतो. हे हॉटेलसारखा चिवडा तुम्ही खाल्ला असेल, मस्त लागतो. आणि बघा किती कलर बी छान आलेला आहे आणि चव 1 नंबर लागते. जरी तुम्हाला असं भांड्यात जरी नाही परतलं, टोपात कढईत परतलं तरी चालतं, पण असं जर वरून जर परत टाकलं ना तरी पण चालतं. तर अशा पद्धतीनं चिवडा बनवा दिवाळीला. आणि जर आवडलं तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण प्लीज विसरू नका.